सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह आपल्यासमोर आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे सब्जेक्ट सायन्स स्टँडर्ड 7th ब्रिज कोर्स 2022-23ची ॲक्टिव्हिटी डे 9 आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डे 9 संदर्भातील जे प्रश्नोत्तर आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, मदत करू नये. तसेच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओबाबत थेट नोटिफिकेशन्स आपल्या मोबाईलवरती येत राहतील. त्याचबरोबर इयत्ता 7वीचे इतरही विषयांचे काही व्हिडिओज आहेत ब्रिज कोर्सचे जे आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहेत. तर चॅनल ओपन करून प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता आणि इतरही विद्यार्थ्यांना आपलं चॅनल रेकमेंड करावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत. चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. सब्जेक्ट सायन्स स्टँडर्ड 7th डे 9. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्कशीट नंबर 9. पाहूया. लेट्स अंडरस्टँड हाऊ आर साऊंड प्रोड्यूस आणि हाऊ साऊंड इज हर्ड आणि ट्रान्समिशन ऑफ साऊंड. तर हे तीन पॉईंट तुम्हाला वर्कशीटमध्ये समजतील, शिकायला मिळणार आहेत, जे ऑलरेडी तुम्ही 6वीला शिकलेला आहात. रेफरन्स जे आहे ते आहे स्टँडर्ड 6 लेसन नंबर 13 साऊंड. लर्निंग आउटकम बघा. कंडक्ट सिम्पल इन्व्हेस्टिगेशन्स टू सीक आन्सर टू क्वेरी. लेट्स टेक अ लुक. We hear different kinds of noises in our surrounding like bird chirping, vehicle honking, whistling, dogs barking, firecracker, etc. The noise we hear in the surrounding is called sound. तर सर्वप्रथम तुम्हाला साऊंडची डेफिनेशन दिलेली आहे आणि हाऊ साऊंड प्रोड्यूस या संदर्भावरती एक ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, जे तुम्ही ऑलरेडी पुस्तकात सोडवलेले असेल गेल्या वर्षी. पुढे तुम्हाला दिलेलं आहे हाऊ डू यू हिअर द साऊंड. नंतर प्रोपोगेशन ऑफ साऊंड, सोर्स ऑफ साऊंड म्हणजे काय ते डिफाईन इथे केलेलं आहे. तुम्हाला एक्सपेरिमेंट इथे दिलेलं आहे. मीडियम ऑफ प्रोपोगेशन ऑफ साऊंडची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर सुरू करूया आपण आपल्या क्वेश्चन सेक्शनला. लेट्स प्रॅक्टिस सेक्शन आहे, बघूया आपण. फर्स्ट क्वेश्चन आहे, इन अ वॅक्यूम इफ अ बेल इज रिंगिंग विल यू हिअर द साऊंड, व्हॉट इज युअर ओपिनियन. बघा, इन अ वॅक्यूम वेन द रिंगिंग बेल इज सस्पेंडेड इन अ वॅक्यूम चेंबर इट कॅन नॉट बी हर्ड आउटसाइड बिकॉज देर इज नो एअर मॉलिक्युल्स दॅट व्हायब्रेट टू कॅरी द साऊंड वेव्स. तर हे उत्तर असणार आहे. वॅक्यूम असेल तर तुमचे जे बेल रिंगिंग ते पण तुम्हाला ऐकायला येणार नाही बाळांनो. सेकंड क्वेश्चन आहे, विच मीडिया आर नेसेसरी फॉर ट्रान्समिशन ऑफ साऊंड, व्हॉट डू यू थिंक. ट्रान्समिशन ऑफ साऊंडसाठी कोणकोणता मीडिया लागतो, तुम्हाला काय वाटतं. तर बघा, साऊंड नीड्स अ मटेरियल मीडियम फॉर देअर प्रोपोगेशन लाईक सॉलिड, लिक्विड और गॅस टू ट्रॅव्हल बिकॉज द मॉलिक्युल्स ऑफ सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस कॅरी साऊंड्स वेव्स फ्रॉम वन पॉईंट टू अनदर. साऊंड कॅन नॉट प्रोग्रेस थ्रू द वॅक्यूम बिकॉज द वॅक्यूम हॅज नो मॉलिक्युल्स विच कॅन व्हायब्रेट अँड कॅरी द साऊंड वेव्स. क्वेश्चन नंबर 3, what is propagation of sound. Sound is said to be propagated when sound waves spread in all direction from a source sound. Question number 4, if a metal plate falls on the floor, sound is produced. What do we do to stop this sound. What happens when we do this experiment and write the observation. तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. एखादी मेटल प्लेट उंचावरून तुम्ही खाली फेका. बघा, ती पहिल्यांदा ती मेटल प्लेट फार वेळ ती फिरत राहते आणि तिचा आवाज येतो, नंतर ती शांत होते, म्हणजे एका ठिकाणी ती स्थिर होते. बघा, इट गिव्स अ व्हायब्रेशन साऊंड. टू अवॉइड इट वी शुड हॅव सॉफ्ट मटेरियल ऑन द फ्लोअर वेअर द प्लेट इज गोइंग टू बी ड्रॉप्ड. हा प्रयोग तुम्ही घरी सुद्धा तुम्ही करू शकता. स्प्रेड सम सॉडस्ट और मस्टर्ड सीड्स और सँड ऑन डायफ्राम ऑफ अ टेबल और ऑन अ प्लेट ॲज शोन इन द पिक्चर. नॉक द डायफ्राम लाईटली विथ अ फिंगर. बघा, तबला आहे तिथे. तबल्याच्या डायफ्राममध्ये तुम्हाला सॉडस्ट तुम्हाला किंवा मस्टर्ड सीड तुम्हाला ठेवायचे आहेत आणि तुम्हाला फिंगरने तुम्हाला इथे टॅप करायचं आहे. तर बघा, व्हॉट डू यू सी हॅपनिंग सो लॉंग ॲज द टेबल मेक अ साऊंड. वी सी द सॉडस्ट और मस्टर्ड सीड्स मूव्हिंग ऑन द डायफ्राम ऑफ द टेबल. हे तुमचं आन्सर हवं. क्वेश्चन नंबर 2 बघा बाळांनो, व्हॉट हॅपन्स वेन द साऊंड स्टॉप. जेव्हा आवाज बंद झाला तेव्हा काय होतं. तर बघा, वेन द डायफ्राम ऑफ अ तबला इज नॉट लाईटली, it starts vibrating. It keeps on vibrating till the sound is produced. Due to these vibrations, sawdust or mustard seeds or sand particle also show movements. But when the sound stops, these particles also stop their movements. Question number 6 बघतोय आपण. What is it that vibrates when these sounds are produced. म्हणजे हे जेव्हा साऊंड तयार करतात तेव्हा काय नेमकं व्हायब्रेट होतं याच्यामध्ये. तर बघा, साऊंड ऑफ सितारमध्ये स्ट्रिंग्स ऑफ सितार और विना व्हायब्रेट टू प्रोड्यूस साऊंड. बरोबर. साऊंड ऑफ बेलमध्ये वेन अ बेल इज स्ट्रक द मेटल व्हायब्रेट्स. थर्ड, साऊंड ऑफ अ सॉसर दॅट ब्रेक्स ऑन द फॉलिंग डाऊन.
द सॉसर ब्रेक्स अपॉन फॉलिंग डाऊन अँड ईच पीसेस व्हायब्रेट क्रिएटिंग साऊंड. लास्ट द वॉटर ड्रॉप फ्रॉम अ टॅप. तर बघा आन्सर, द वॉटर ड्रॉपिंग ऑन द फ्लोअर क्रिएट्स व्हायब्रेशन अँड हेन्स मेक्स ड्रॉपिंग साऊंड. बघा प्रत्येक सबस्टन्स इथे व्हायब्रेट होत आहे, त्यानंतरच हा साऊंड प्रोड्यूस होत आहे. पुढे बघूया क्वेश्चन आपण. क्वेश्चन नंबर 7 तुम्हाला दिलेलं आहे या ठिकाणी. बघा बांधनो की वाय आर वेव्स फॉर्म ऑन द वॉटर इन द पॉट. आता बघा तुम्ही बघता तर पॉटमध्ये पाणी भरलेलं आहे, तुम्ही चमच्याने त्या पॉटला थोडंसं नॉक केलं तर तिथे वेव्स तयार होत होतं. यामागचे रिझन तुम्हाला माहिती करून घ्यायचं. बघूया आन्सर आपण इथे. ॲज शोन इन द पिक्चर, टेक अ पॉट विथ filled with water, strike it lightly on its rim. What do you see? The answer बघा, there is a air around a source of sound. As the source of sound begins to vibrate, the layer of air nearest to the source also vibrates. A wave of vibrations of that sound spreads in all directions from the source of sound. That is why we find waves form on the water in the pot. तर अशा प्रकारे हे तुमचा आन्सर येणार आहे. या संदर्भातील आणखी लिंक्स तुम्हाला दिलेल्या आहेत. यूट्यूबची तुम्हाला लिंक आहे आणि दीक्षा ॲपची तुम्हाला लिंक दिलेली आहे. तुम्ही यावरही क्लिक करून तुम्ही आणखी या संदर्भात माहिती मिळवू शकता. तर अशा प्रकारे ही आपण डे 9ची ॲक्टिव्हिटी पण पाहिलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. त्याचप्रमाणे ही माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे कळाली असेल. आपल्या मित्रांना, वर्गमित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अपेक्षा करतो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच प्रकारचे शैक्षणिक विषयांवरती व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच एका नवीन व्हिडिओसह आपल्यासमोर येऊ. तुर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.